माझ्या परिघात सेवा समूह मेडशिंगीतर्फे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोसारीमध्ये श्री रियाज आतार सर तसेच श्री उद्धव शिंदे सर व सर्व शिक्षक स्टाफच्या हस्ते 2 वडांच्या रोपांचं त्यांच्या शाळेच्या अंगणामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं। असंच समूहातर्फे वृक्षारोपणास जास्तीत जास्त प्रोत्साहन देऊन वड, पिंपळ, जांभूळ, चिंच, करंज अशी देशी वृक्ष लावण्याचे नियोजन आहे। धन्यवाद।